की हे असं काही घडू नये, नको म्हणून. किंवा माझी आणि बाबांच्या इंटरॅक्शनची एक फार गंमत आहे की त्यांना मी केलेलं हे त्यांनी जाहीर लिहिलं की मी दिशाहीन आहे, तो काहीतरी थिएटर करतो बाबा. म्हणजे आई आणि मला आता आठवत नाही लोकप्रभाग कुठल्या तरी अंकामध्ये आई आणि वडिलांनी मुलाबद्दल बोलायचं असं तो इंटरव्ह्यू. आणि आई अर्थात नेहमीप्रमाणे कौतुकाने बोलली आणि बाबांनी हा दिशाहीन आहे, याला काय नक्की करायचं समजत नाही, पण करत राहू दे, कधीतरी करेल. तो एक बाबांचा महत्वाचा मुद्दा. त्यांचा माझ्यावरती आणखीन एक राग होता की तू तुझ्या नाटकावर खूप बोलतोस, ते कर. आणि नंतर मी नाटकाचा शिक्षकच झाल्यामुळे पुढे जाऊन ते बोलणं भाग होता. पण एक छोटीशी गंमत सांगते, ती आमच्या चर्चेतनं निर्माण झाली. प्रियतमा नाटक हे मी कधी याआधी प्रत्यक्ष इतकं जाहीर बोललो नाही, पण सांगतो गंमत. त्यामध्ये सुरुवातीला एक गाणं होतं, प्रियतमा मतकरींचं नाटक म्युझिकल. आणि प्रशांत दामले मला म्हणाला, विजय लेकुरेची आठवण येते, हे कापूया गाणं. मी म्हटलं अरे लोकांना इंटरव्हलपर्यंत टेक्स्चर कळणार नाही नाटकाचं, तो काही केल्या ऐकेना वाद. म्हटलं चल कापूया गाणं. म्हणून म्हटलं आपल्याला गाणं पाहिजे नाटकात. मी घरी गेलो, बाबांना म्हटलं बाबा उद्या दामोदर हॉलला तालीम आहे, तुम्ही तालमीला यायचं आणि इंटरव्हलला म्हणायचं माझा मूर्ख मुलगा कुठे आहे, तुला अक्कल नाही, इंटरव्हलला गाणं येतं आणि आम्ही प्रेक्षक म्हणून समजून घ्यायचं की हे म्युझिकल आहे, तुला काय अक्कल आहे का नाही. म्हटलं हे एवढं म्हणायन तुम्ही निघून जा, दुसरा अंक बघूही नका. हे आले दामोदर हॉलला तालीम, पहिला अंक संपल्यानंतर हे बोलल्याबरोबर प्रशांत माझ्याकडे धावत आला. तो म्हणाला अरे विजय दामू काका म्हणतं घेऊया का ते पहिलं गाणं. आणि त्यांनी पहिलं गाणं घेतलं. तर मग बाबा मला म्हणाले की काय घेतलं ना गाणं पहिलं. हां. आणि मग ते नंतर मला म्हणाले नाटकावर बोलू, काहीतरी हुकलंय. म्हणजे ते इंटरव्हलला गेले, पण असं त्यांचा उपयोगही मला होत असे. आणि तो उपयोग त्यांच्या सिनियरिटीचा, त्यांच्या याचा होता. त्याच्याशिवाय ना त्यांच्यामध्ये एक शिक्षक होता, हे तुलाही माहीत, सगळ्यांनाच माहीत. तर तो शिक्षक असल्यामुळे बाबा मला बऱ्याचदा नाट्यविषयक पुस्तकं द्यायचे वाचायला, हे वाच किंवा काय बघ ते सांगायचे. किंवा असं बसलं असताना जुन्या जुन्या अभिनेत्यांच्या, जुन्या जुन्या दिग्दर्शकांच्या ज्या गोष्टी ते सांगायचे, त्यातून बरंच शिकण्यासारखं होतं. पण अगदी शेवटचं सांगायचं म्हणजे त्यांनी टोकाला जाऊन वाद माझ्याशी तरी कधी त्या अर्थाने घातला नाही, ते सोडून द्यायचे. म्हणजे ते त्यांचं फेमस वाक्यातलं सांगतो, हे बघ खड्डा तू खणतोयस, खर्चटलं तर तुझं तू बघशील, फ्रॅक्चर झालं तर बघू. संबंध गोष्टीकडे बघण्याचा हा ॲटिट्यूड होता. तू वेगळ्या वेगळ्या कारणांनी परदेशात गेलास आणि परदेशात बाकीचे लोक काय टूर्स बीर्स असतात, म्हणजे तू तिकडची नाटकं बघायचास. त्याच्यावरती तुझं फार सुंदर पुस्तकसुद्धा तू लिहिलंस. मला प्रश्न असा आहे की परदेशामधले व्यावसायिक कलाकार आणि हौशी कलाकार, मग दिग्दर्शक असू दे, तंत्रज्ञ असू दे, अभिनेते असू देत, त्यांचा नाटकाकडे बघायचा दृष्टिकोन आणि मराठी रंगभूमीवरच्या लोकांचा नाटकाकडे बघायचा दृष्टिकोन, याच्यामध्ये मूलभूत असलेला फरक काय? मी सांगू का, म्हणजे मला असं वाटतं की दृष्टिकोनामध्ये फार फरक नाही आहे. फरक कुठे आहे माहिती आहे, बेसिकली एकंदर अर्थकारण आणि सिस्टम याच्यात फरक आहे. म्हणजे कसं की आपल्याकडचे लोक त्याच पद्धतीने थिएटरकडे बघतात जे आतून थिएटरवाले आहे, आणि काही मंडळी कॅमेऱ्यामध्ये इंटरेस्टेड असतं. परंतु इथे काय होतं, अर्थकारणाची इतकी गडबड होते की तुला पूर्णपणे जीव खाऊन वेळ देऊन नाटक करता येत नाही अशी आपल्याकडची सिस्टम आहे. हे मला त्याच्यातलं मूलभूत, मग त्या सिस्टममध्ये सगळे आले, थिएटर्स आली, प्रेक्षक आले वगैरे वगैरे. मला जाणवलेली गोष्ट तुला सांगतो, जो फरक मुख्य म्हणजे तिथे ना वर्षातून एकदा किंवा दोनदा सिनेमा करणारी मंडळी किंवा सिरियल करणारी मंडळी ओव्हरऑइलिंग करण्यासाठी, सगळं परत स्वतःला ताजंतवानं करण्यासाठी येऊन नाटक करतात एक 2-3 महिने. म्हणजे ते स्वतःला
तो मधनं काढून वेळ देतात. म्हणजे उदाहरणार्थ मी आत्ता गेलो तेव्हा तिकडे अल पचिनोचं मर्चंट ऑफ व्हेनिस सुरू होतं, किंवा आता लकी गाय नावाचं नाटक सुरू होतं, तो हा रे फॉरेस्ट गंपवाला टॉम हँक्स. आता ही मंडळी काय करतात, तर ही मंडळी 3 महिने वेळ काढून लिमिटेड परफॉर्मन्सेस करतात नाटकांचे, रिफ्रेश होतात आणि परत ती चित्रपटाकडे जातात. आणि त्याचं मुख्य कारण त्यांच्या बाजूने असं होतं की लाईव्ह परफॉर्म करायला एकदा मिळालं की तुमच्यातले दोष तुम्हाला तिथल्या तिथे लक्षात येतात, जसे स्ट्रॉंग पॉईंट्स लक्षात येतात, आणि मग त्याचा उपयोग त्यांना कॅमेऱ्यावरती नवीन नवीन गोष्टी करताना होतो. हे अल पचिनोच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी मर्चंट ऑफ व्हेनिसबद्दल करताना लिहिलंच होतं. लंडनमध्ये आणखीन वेगळी परिस्थिती आहे. म्हणजे ना, परत आपल्याकडच्या आधी अमेरिकेचा संबंध नाटकाकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि लंडनचा ह्याच्यात फरक आहे. याचं कारण असं की अमेरिकेला चित्रपटाची खूप कॉम्पिटिशन आहे मोठ्या प्रमाणात. ती लंडनच्या थिएटरला कॉम्पिटिशन तेवढी नाही. पण लंडनच्या थिएटरमध्ये ना, आपण ज्याला प्रायोगिक काम करणारी मंडळी वगैरे म्हणतो ना, हे मी सांगतो हे मजेशीर वाटेल, पण जितकं प्रॉमिनंट ऑफ आणि ऑफ ब्रॉडवे थिएटर आहे तितकं पॉप्युलर त्या वेस्ट एंडवरच्या फ्रिंजवरचं थिएटर नाही. तितक्या मोठ्या प्रमाणात तिथे ते थिएटर होत नाही. सगळं मेनस्ट्रीमला होतं. म्हणजे परत आता थोडासा दृष्टिकोनाकडे यायचं परत म्हटलं तर, आता एक आर्काडिया नावाचं नाटक आहे समजा, अतिशय कॉम्प्लिकेटेड टॉम स्टॉपर्टचं नाटक, ज्याला खऱ्या अर्थाने पोस्ट मॉडर्न वगैरे असं उत्तर आधुनिक वगैरे म्हणता येईल अशा पद्धतीचं नाटक. तिथे ते वेस्ट एंडच्या मेन स्ट्रीमवर मुख्यधारा रंगभूमीवरच होतं, आणि मुख्यधारा रंगभूमीवरती त्या नाटकाला खूप मोठा प्रेक्षक आहे. म्हणजे हा जो आपण म्हणतो ना अभिनेत्यांचा दृष्टिकोन, त्यात आपल्याकडे कसं होतं थोडंसं की अरे मी हे करून पाहिलं तर येणार कोण बघायला, तो फिअर तिकडच्या अभिनेत्यांना नाहीच आहे. आयदर ते कॉन्फिडंट आहेत किंवा ते करून बघतात. हा मूलभूत माझ्या दृष्टीने फरक, म्हणजे अर्थकारणाचा एक फरक. त्यात तिसरा फरक असा आहे माझ्या दृष्टीने की लंडन आणि अमेरिकेमध्ये इतक्या स्पेसिस अवेलेबल आहेत की त्या स्पेस प्रमाणे नाटकं वेगवेगळी करून बघता येतात ॲक्टर्सना, आणि तो करून बघण्याची संधी मिळाली आणि त्याला प्रेक्षक आहे असं म्हटल्यानंतर तिकडचा अभिनेता अधिक इन्क्विजिटिव्ह आहे. तो खूप जास्त पद्धतीचं एक संशोधन म्हणून स्वतःवरती नाटकांवरती थोडंसं करतो. शिवाय एक गोष्ट मला थोडीशी दृष्टिकोनाची जाणवली की तिकडे नट नुसतंच काम नाही करत, तर ते चिंतन करून त्याच्यावर लिहितात, ते इंटरव्ह्यूज देतात, ते एकमेकांबद्दल बोलतात. म्हणजे वॉल्टर मॅथॉ आणि जॅक लेमनची मैत्री प्रसिद्ध होती. जॅक लेमन गेल्यानंतर लेख जे आले किंवा वॉल्टर मॅथॉ गेल्यानंतर जे लेख प्रसिद्ध झाले त्याच्यात जॅक लेमननी वॉल्टर मॅथॉला शिव्या दिलेले सुद्धा छापलं होतं, किंवा वॉल्टर मॅथॉनी जॅक लेमनला. पण त्यांच्या मैत्रीत कधी फरक नाही पडला. त्यांनी त्या त्रुटी एकमेकांच्या समजून घेऊन एकमेकांचा अभिनय अधिक बरा करण्यासाठी त्याचा वापर केला. त्यामुळे मला कुठेतरी असं वाटतं की हा जो सगळा अवेअरनेस आहे ना, की आपल्याकडे अकॅडमिक्स असं म्हटल्यानंतर लोक मागे वळतात किंवा पळतात, तसं करायचं कारण नाही. तर इनफॅक्ट हा अवेअरनेस की एका बाजूला अर्थकारणाची समस्या आहे, पण तरीही उन्मळून आतून मला काहीतरी करावंसं वाटणं, त्यासाठी मी थिएटरमध्ये येऊन त्याचा अकॅडमिशियन म्हणून वापर करून आपलं शरीर आता काय करू शकतं, ह्याच्यासोबत आपली बुद्धी काय करू शकते, याचा उपयोग जे तिकडचे अभिनेते अधिक करतात. मग ते शेक्सपियर करतात, मग ते टॉम स्टॉपर्ट करतात, मग ते जो ऑर्टन करतात, मग ते कोणीतरी यंग माणूस येतो आणि ऑस्बर्नचं लुक बॅक इन अँगर करतो, पुन्हा इब्सेन, चेखॉव, हे तर
एका बाजूला सुरूच असताना मग टेनेसी विलियम्सचं कोणतरी स्ट्रीट कार नेम डिझायर करतो, मग फ्रॉइड्स लास्ट सेशन सारखं एका छोट्या थिएटरमध्ये येऊन देवाच्या अस्तित्वाबद्दलचं डिस्कशन प्लेच कोणीतरी करतो, मग द लायन नावाचं अमेरिकन सोसायटीवरचं स्टेटमेंट करणारं नाटक कोणतरी करतं, मग नॅशनल थिएटरमध्ये येऊन अर्थक्वेक्स इन लंडन सारखं. तर हे करत असताना ना मला अजय नेहमी असं वाटत होतं की हे सगळे विचारपूर्वक आणि विचार मंथन करून करतायत नाटक, हे जाणवत राहतं. पण आपल्या दृष्टीने मी तुला एक गोष्ट सांगतो, आपल्याकडे जेवढी नाटकं लिहिली जातात नव्याने तेवढी तिथे लिहिली जात नाहीत. आपल्याकडे हा माझ्या दृष्टीने मेजर प्लस पॉईंट आहे की खूप नाटकं लिहिली जातात आपल्याकडे. तिकडे बघ ना तू, अमेरिकेमध्ये टेनेसी विलियम, आर्थर मिलर, युजीन ओनिल, नंतर नील सायमन, डेव्हिड मॅमेट, म्हणजे तू कमी नावं घेऊ शकतोस, कारण नंतर नंतर तिथली रंगभूमी अधिक दिग्दर्शकाची झाली. लंडनला तसं नाही, निदान तुझं स्टोपार्ड म्हणजे बाकी सगळे याच्यानंतर तुला युरोपियन नाटककारांची जास्त नावं घेता येतात. तर ही अशी ओव्हरऑल तिथे परिस्थिती आहे. आणि शेवटचं तुला सांगतो, तिथली नाट्यगृह जी मंडळी चालवतात ती सुद्धा व्यवसायाचा अभ्यास करून नाटकं जिवंत ठेवायला मदत करतात. प्रसंगी भाडी कमी करतात, समजून घेतात. समज की हे नाटक आता एक महिनाभर थांबूया, गॅप घेऊया, पण नाटक तिकडनं हलवत नाहीत, मग त्यांना पब्लिसिटी करायला मदत कर. अशा प्रकारे ती सगळी मदत करतात. दुसरं म्हणजे एका नाट्यगृहात एकच नाटक होतं, त्यामुळे ते सेट बीट याच्या बाबतीत चमत्कार करू शकतात. आणि एका नाट्यगृहात एकच नाटक झाल्यामुळे तिकिटाच्या दरावरती काही त्यांचं बंधन नाही, नाट्यगृह आणि प्रोड्युसर यांच्यात आपापसात. त्यामुळे जो पैसा जनरेट होतो ना तो खूप मोठ्या प्रमाणात नाटकातनं होतो. आणि ती टू टेल यू द ट्रूथ, दृष्टिकोनाच्या बाबतीत म्हटलं तर तू केवळ ॲक्टर्स नाही, मी सगळ्यांच्याच दृष्टिकोनात असं म्हणतोय, ती खऱ्या अर्थाने इंडस्ट्री आहे. ते नाट्य नशीब वगैरे असल्या गोष्टींबद्दल बोलत नाही, ते मनापासनं व्यवसाय कसा करता येईल चांगल्या अर्थाने. आणि ऑफ ब्रॉडवे किंवा वेस्ट एंडवरचं फ्रिंज करणारे लोकसुद्धा व्यवसाय म्हणूनच नाटकाकडे बघतात. मग त्याला तुम्ही एक्सपेरिमेंटल म्हणा, पॅरलल म्हणा किंवा कमर्शियल म्हणा. आपण इकडे नेहमी नाट्य व्यवसाय असं म्हणतो, पण फावल्या वेळामध्ये नाटक करतो आणि मग त्याला आपण व्यवसाय म्हणतो. आणि एकदा मराठी रंगभूमीवरती फारशी वडिलांची पुण्याई पाठीमागे न घेता विजय केकरेंना प्रवेश केला. पण परदेशामध्ये जाऊन सुद्धा या व्यवसायाचा जितका जास्ती वेगळ्या वेगळ्या दृष्टिकोनातून अभ्यास करता येईल तितका केला. एक अतिशय उत्कृष्ट परदेशामधल्या नाटकांचं वर्णन करणारं पुस्तक लिहिलं. त्यानं दिग्दर्शित केलेली कितीतरी नाटकं आपल्या सगळ्यांच्या तोंडावरती आहेत. अगदी फार लाईट कॉमेडी, अतिशय गुरु मित्र सारखी एका वेगळ्या प्रवाहाकडे नेणारी नाटकं आपण त्यांचा आनंद घेतलेला आहे. विजयकडनं नाटकाच्या बाबतीमध्ये, नाट्य शिक्षणाच्या बाबतीमध्ये माहिती करून घेण्यासारखं खूप आहे. पण पुन्हा संधी आली तर त्याचा फायदा आपण अवश्य करून घेऊ. विजय, वेळात वेळ काढून तू आलास त्याबद्दल प्रुडंटच्या वतीने तुझे आभार.